मिलितं तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा हरे रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा सर्वांना। अध्ययनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या अध्ययनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या लेवल 3च्या या मराठीमधील अध्ययन वर्गामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आपण आपल्या उपदेशामृताच्या 3 श्लोकांचं वाचन पूर्ण केलं होतं आणि 4थ्या श्लोकाच्या अध्ययनाला सुरुवात सुद्धा केली होती। मग थोडीशी क्विक रिव्हिजन ठेवूया। पहिला, दुसरा, तिसरा श्लोक आणि मग 4थ्या श्लोकाला सुरुवात करूया। आपला पहिला श्लोक होता, वाचो वेगम मनसः क्रोध वेगम जिह्वा वेगम उदरोपस्थ वेगम एतान् वेगान् यो विषहेत धीरः सर्वमपि मां पृथिवीं सशिष्यात्। मग जो मनुष्य वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय यांचा आवेग सहन करू शकतो तोच संपूर्ण जगभरामध्ये शिष्य स्वीकारण्यास पात्र आहे। मग गोस्वामी आणि गोदास यांच्यामधला फरक आणि कशा प्रकारे या सर्व या सर्व 6 गोष्टींचा आवेग सहन करणं भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी कशी महत्वाची आहे हे आपण पहिल्या श्लोकामध्ये याचं अध्ययन केलं। मग आपल्या दुसऱ्या श्लोकामध्ये आपण अशा त्या कोणत्या 6 कृती, कोणत्या 6 गोष्टी आहेत की ज्याने आपण आपल्या भक्तीमध्ये मनुष्याची अधोगती होऊ शकते किंवा त्या 6 गोष्टींचं पालन मनुष्याने करू नये नवोदित भक्ताने किंवा कोणी त्या मार्गाला गेलं तर कशा प्रकारे त्यांचं पतन होईल हे आपण आपल्या दुसऱ्या श्लोकामध्ये पाहिलं होतं। तर दुसरा श्लोक होता, अत्याहारः प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंगश्च लौल्यं च षड्भिर्भक्तिर्विनश्यति। मग अशा 6 गोष्टी मध्ये ते अति आहार, अति प्रयत्न आणि मग प्रजल्प, नियमाग्रह, नियमांचं पालन न करणं आणि मग जनसंघ, कशा प्रकारे संघ हा महत्वाचा असतो आणि मग लौल्यम, या 6 गोष्टी कशा प्रकारे मनुष्याच्या भक्तीमध्ये त्याला अधोगती प्राप्त करून देतात हे आपण पाहिलं। मग त्याच्यानंतर तिसऱ्या श्लोकामध्ये आपण भक्तीसाठी अनुकूल अशा 6 गोष्टी, दुसऱ्या श्लोकामध्ये प्रतिकूल अशा 6 गोष्टी पाहिल्या आणि मग तिसऱ्या श्लोकामध्ये भक्तीसाठी अनुकूल अशा 6 गोष्टी की ज्या 6 गोष्टींचं पालन केल्याने नवोदित भक्त आपल्या भक्तीच्या या मार्गावरती, कृष्ण भावनेच्या मार्गावरती प्रगती करू शकतो हे आपण तिसऱ्या श्लोकामध्ये पाहिलं। मग तिसरा श्लोक होता, उत्साहात निश्चयात धैर्यात तत्तत् कर्म प्रवर्तनात संगत्यागो सतो वृत्ते षड्भिर्भक्तिर् प्रसिद्ध्यति। मग अशा त्या 6 गोष्टी, उत्साह, निश्चय, धैर्य, तत् कर्म, भक्तिमय सेवेला अनुकूल असणाऱ्या विविध क्रिया म्हणजेच, आणि मग संघत्यागात सतोवृत्ते, मग अभक्तांचा संघत्याग करणं आणि सतोवृत्ते म्हणजे महान आचार्यांचा पदचिन्हांचं अनुसरण करणं। मग या 6 गोष्टी मनुष्याला कशा प्रकारे आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये अ, प्रगती करू देतात किंवा भक्तीसाठी त्याच्या कृष्ण भावनेच्या या मार्गावरती वाटचाल करण्यासाठी अनुकूल अशा 6 गोष्टी आपण पाहिल्या। मग त्याच्यानंतर आता
मनुष्याने भक्तीसाठी प्रतिकूल आणि अनुकूल गोष्टी पाहिल्यानंतर आता चौथ्या श्लोकामध्ये शिलारूप गोस्वामी आपल्याला अशा अ, ब या भक्तीच्या मार्गावरती वाटचाल करणाऱ्या भक्ताने इतर भक्तांशी आपला व्यवहार कसा असावा याचं सुद्धा अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला इथे चौथ्या श्लोकामधून चौथ्या श्लोकाच्या माध्यमातून शिलारूप गोस्वामी करणार आहेत. तर मग आपला चौथा श्लोक आहे, दधाति प्रतिगृह्णाति गुह्यमख्याति पृच्छति भुङ्क्ते भोजयते चैव षड्विधं प्रीतिलक्षणम. व अशी ती सहा लक्षणं कोणती आहेत भक्ताची दुसऱ्या भक्तासोबत प्रेमाने वागण्याची, ती आपण इथे पाहणार आहोत. मग दान देणे, मनुष्याने दान दिलं पाहिजे, भक्तांनी दान दिलं पाहिजे, भक्तांनी इतर दुसऱ्या भक्ताकडून दान स्वीकारलं सुद्धा पाहिजे. मग भक्ताने आपल्या मनातल्या गोष्टी इतर भक्ताला प्रेमाने त्या सांगितल्या पाहिजे, त्या प्रगट केल्या पाहिजे. अभक्तासमोर आपल्या गोष्टी त्यांनी प्रकट करू नये. मग गुह्य विषयासंबंधी चर्चा त्यांनी फक्त इतर भक्त आपल्या भक्त मित्रासोबत, इतर वैष्णवासोबतच कराव्या. मग त्यांनी प्रसाद ग्रहण करावा आणि प्रसाद द्यावा सुद्धा. मग ही जी आहेत एका भक्ताची दुसऱ्या भक्ताबरोबर असलेली प्रेमाची सहा लक्षणं आहेत. व ज्याला आपण वैष्णव आचार सुद्धा म्हणतो. एका वैष्णवानी दुसऱ्या वैष्णवासोबत आपला आचार कसा ठेवावा याच्याबद्दल आपण आपल्या या चौथ्या श्लोकामध्ये पाहणार आहोत. तर आपण वाचूया तात्पर्य. शिल प्रभुपादद्वारा. शिल प्रभुपाद की जय. हरे कृष्ण माताजी, मी वाचतो. हो चालेल प्रभूजी. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारा श्रील प्रभुपाद की जय. अन्य भक्तांच्या संगतीत भक्तियुक्त क्रियांचे आचरण कसे करावे याचे वर्णन श्रील रूप गोस्वामींनी या श्लोकामध्ये केले आहे. या क्रिया सहा प्रकारच्या आहेत. 1. भक्तांना दान देणे. 2. भक्त जे देतील ते स्वीकारणे. 3. भक्तांजवळ आपले मन प्रकट करणे. 4. गुह्य भगवत सेवेविषयी त्यांना प्रश्न विचारणे. 5. भक्तांनी दिलेला प्रसाद सन्मानपूर्वक ग्रहण करणे. 6. भक्तांना प्रसाद देणे. एक अनुभवी भक्त भक्तिमय सेवेचे विवरण करतो आणि अनुभवी भक्त त्याच्याकडून शिकतो. गुह्यम गुह्यम अख्याती पृच्छती याचे हेच तात्पर्य आहे. जेव्हा एखादा भक्त प्रसाद वितरण करतो तेव्हा शुद्ध भक्ताद्वारे प्राप्त होणारी भगवत कृपाच म्हणून आपली भक्ती भावना स्थिर राखण्यासाठी आपण तो प्रसाद स्वीकारणे आवश्यक आहे. आपण आपल्या घरी आपण आपल्या घरीही शुद्ध भक्तांना आमंत्रित केले पाहिजे, त्यांना प्रसाद दिला पाहिजे आणि सर्व दृष्टीने त्यांना संतुष्ट करण्याकरता तत्पर असले पाहिजे. त्याला भुक भुक्ते भोजयते चैव असे म्हणतात. सामान्य सामाजिक व्यवहारातही दोन निकटवर्ती मित्रांमध्ये या सहा प्रकारच्या प्रेम लक्षणांचे आदान प्रदान होणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जेव्हा एखादा व्यापारी दुसऱ्या व्यापाऱ्याशी संबंध स्थापू इच्छितो तेव्हा तो एखाद्या उपहारगृहात भोजनाची व्यवस्था करतो आणि भोजन संपल्यावर आपण काय करू इच्छितो हे त्याच्यासमोर व्यक्त करतो. त्यानंतर आपण कसे कार्य करावे हे तो आपल्या व्यवसायाची मित्राला विचारतो आणि दोघांमध्ये कधी कधी भेटीचे आदान प्रदान होते. अशा रीतीने जेव्हा प्रीती किंवा प्रेमाचे आदान प्रदान होते तेव्हा या सहा गोष्टी केल्या जातात. पूर्वोक्त श्लोकामध्ये श्रील रूप गोस्वामींनी सांगितले आहे की मनुष्याने सांसारिक संगतीचा त्याग करावा आणि भक्तांची संगती करावी. संग त्यागात सतो वृत्ते हे. भक्तांमध्ये या सहा प्रकारच्या प्रेमसंबंधांचे आदानप्रदान सहजपणे व्हावे म्हणून आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावरूप संघाची स्थापना करण्यात आली आहे. ही संस्था एक हाती चालू करण्यात आली होती, परंतु लोक पुढे येऊन आदान प्रदानाच्या धोरणानुसार सहाय्य करीत असल्यामुळे तिचा विस्तार सर्व जगभर होत आहे. आम्हाला आनंद वाटतो की संस्थेच्या कार्याच्या विकासासाठी
लोक सरळ हस्ते दान देत आहेत आणि केवळ कृष्ण भावनेशी संबंधित ग्रंथ, पत्रिका इत्यादींच्या रूपामध्ये आम्ही त्यांना जी काही विनम्र भेट देत आहोत त्याचाही लोक उत्सुकतेने स्वीकार करीत आहेत. आम्ही कधी कधी हे आम्ही कधी कधी हरे कृष्ण महोत्सवाचे आयोजन करतो आणि आयोजन आणि आजीवन सदस्यांना व मित्रांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी व उत्सवात भाग घेण्यासाठी निमंत्रित करतो. आमच्या सदस्यांपैकी बहुतेक सदस्य हे जरी समाजातील उच्चभ्रू वर्गातील सदस्य असले तरी आम्ही त्यांना जो काही थोडासा प्रसाद देतो त्याचा ते स्वीकार करतात. कधी कधी आमचे सदस्य आणि समर्थक भक्तिमय सेवा कशी करावी याबद्दल विश्वासाने विचारणा करतात आणि आम्ही त्यांना भक्तिमय सेवा कशी करावी हे समजावून देण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे आमच्या संस्थेचा संपूर्ण जगभर यशस्वीपणे प्रसार होत आहे आणि सर्व देशातील बुद्धिजीवी वर्ग आमच्या कृष्ण भावना भावित कार्याची वाखाणणी करीत आहे. कृष्ण भावना संघाचे जीवन सदस्याच्या परस्परातील या 6 प्रकारच्या प्रेमसंबंधामुळे वृद्धिंगत होत आहे. परस्परातील या 6 प्रकारच्या प्रेमसंबंधामुळे होत आहे. वास्तव लोकांना आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघाच्या भक्तगणांच्या संगतीची संधी देण्यात आली पाहिजे, कारण उपर्युक्त केवळ 6 लक्षणांनुसार परस्परात व्यवहार केल्याने सामान्य मनुष्य आपल्यातील सुप्त कृष्ण भावना पूर्णपणे पुनर्जागृत करू शकेल. भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आले आहे की 2.62 संघात सज्जयते कामः, मनुष्य ज्याप्रमाणे संगती ठेवतो त्याप्रमाणे त्याच्या इच्छा आणि महत्वाकांक्षा वाढतात. असे म्हटले आहे की मनुष्याच्या संगतीवरून त्याला ओळखले जाते आणि जर सामान्य मनुष्याने भक्तांची संगत केली तर त्याची सुप्त कृष्ण भावना निश्चितच जागृत होते. प्रत्येक जीवाच्या ठिकाणी कृष्ण भावनेचे ज्ञान स्वाभाविकच असते आणि जेव्हा जीव मनुष्य शरीर धारण करतो तेव्हा ते काही मर्यादेपर्यंत आधीच विकसित झालेले असते. चैतन्य चरित्रामृत मध्य 22.107 म्हटले आहे की नित्यसिद्ध नित्यसिद्ध कृष्ण प्रेम साध्य कभू नय, श्रवणादी शुद्ध चित्ते करणे उदय. प्रत्येक जीवाच्या अंतःकरणात श्रीकृष्णाविषयी विशुद्ध प्रेम शाश्वत रूपाने स्थिर असते. ही काही अन्य ठिकाणाहून प्राप्त करायची गोष्ट नाही. श्रवण आणि कीर्तनाद्वारे चित्तशुद्धी झाल्यानंतर जीव स्वाभाविकच जागृत होतो. कृष्ण भावना प्रत्येक जीवाच्या ठिकाणी अंतर्विहित असते. म्हणून प्रत्येकाला कृष्ण कथा ऐकण्याची संधी मिळाली पाहिजे. केवळ श्रवण आणि कीर्तन करण्याची संधी मिळाली पाहिजे. केवळ श्रवण आणि कीर्तन करण्याचे मनुष्याची प्रत्यक्ष चित्तशुद्धी होते आणि त्याची मूळ कृष्ण भावना त्वरित जागृत होते. कृष्ण भावना ही कृत्रिमरित्या जीवावर लादली जात नाही, कारण ती मूळतःच हृदयामध्ये असते. जेव्हा मनुष्य पवित्र भगवत नामाचे कीर्तन करतो तेव्हा त्याचे हृदय सर्व सांसारिक कल्मशापासून स्वच्छ होते. श्री चैतन्य महाप्रभू आपल्या शिष्टाचारातील प्रथम श्लोकात म्हणतात की चेतो दर्पण मार्जन भाव महादावग्नि निर्वापणम श्रेयकैर्वचन्द्रिका वितरणम विद्यावधू जीवनम आनंदाभूदी वर्धन प्रतिपदम पूर्णामृतां स्वादनम सर्वात्मस्नपनम
परम विजयते श्रीकृष्ण संगीत संकीर्तनम. श्रीकृष्ण संकीर्तनाचा जय जयकार असो. वर्षानुवर्षे मनुष्याच्या हृदयात साचलेली मलिनता श्रीकृष्ण संकीर्तनाचे कीर्तनाने धुतली जाते आणि वारंवार येणाऱ्या जन्ममृत्यूरूपी अशा या बद्ध जीवनाचा दावाग्नी या संकीर्तनाने विझला जातो. हे संकीर्तन आंदोलन अखिल मानवजातीसाठी अत्यंत श्रेष्ठ असे वरदान आहे. कारण हे वरदानरूपी चंद्राच्या किरणांचे प्रसरण करते. हे संकीर्तन म्हणजे संपूर्ण दिव्य ज्ञानाचे जीवन आहे. हे दिव्य ज्ञानसागराची वृद्धी करते आणि ज्याकरता आपण सदैव उत्सुक आहोत त्या अमृताचे पूर्ण आस्वादन या संकीर्तनाद्वारे शक्य होते. महामंत्राचा जप करणारा करणाराच केवळ शुद्ध होतो असे नाही, जर तर जो कोणी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे या महामंत्राचा दिव्य ध्वनी ऐकतो, त्या मनुष्याचेही हृदय शुद्ध होते. त्याचप्रमाणे नीच पशुयोनी, कीटक, वृक्ष आणि इतर योनीमध्ये असणारे बद्ध जीवही शुद्ध होतात आणि दिव्य ध्वनीचे केवळ श्रवण केल्याने ते पूर्णपणे कृष्ण भावना भावित होण्यासाठी पात्र होतात. चैतन्य महाप्रभूंनी हरिदास ठाकूरांना विचारले की मनुष्यापेक्षा खालच्या स्तरावर असणाऱ्या प्राण्यांचा भवबंधनातून कसा उद्धार होईल. तेव्हा हरिदास ठाकूरांनी सांगितले की पवित्र हरिनामाचे कीर्तन इतके सामर्थ्यशाली आहे की मनुष्याने जरी निबिड करण्यात कीर्तन केले तरी ते कीर्तन केवळ श्रवण केल्याने वृक्ष, प्राणी इत्यादी सर्वजण कृष्ण भावनेमध्ये उन्नती करतील. श्री चैतन्य महाप्रभू जेव्हा झारखंडच्या अरण्यातून जात होते तेव्हा त्यांनी स्वतः ही गोष्ट सिद्ध केली. त्या काळी वाघ, साप, हरिण आणि इतर सर्व प्राणी असणारे आपल्यामध्ये असणारे नैसर्गिक शत्रुत्व विसरून संकीर्तनामध्ये नाचू गाऊ लागले. अर्थात आपण श्री चैतन्य महाप्रभूंच्या कार्याचे अनुकरण करू शकत नाही, परंतु आपण त्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण केले पाहिजे. वाघ, साप, मांजर आणि कुत्रा इत्यादी प्राण्यांना मंत्रमुक्त करण्या इतके किंवा त्यांच्याकडून नृत्य करून घेण्या इतके आपण सामर्थ्यशाली नाही, परंतु पवित्र हरिनामाचे कीर्तन करून आपण जगभरातील पुष्कळ लोकांना कृष्ण भावनेकडे वळवू शकतो. पवित्र हरिनामाचे दान देणे किंवा त्याचा प्रचार करणे हे ददाती या तत्वाचे उदात्त असे उदाहरण आहे. याच तत्वाला अनुसरून मनुष्याने प्रति गुह्यती या तत्वाचे पालन केले पाहिजे आणि दिव्य ज्ञान स्वीकारण्यास इच्छुक आणि तत्पर असले पाहिजे. मनुष्याने कृष्ण भावनामृत आंदोलनाविषयी जिज्ञासा व्यक्त केली पाहिजे आणि भौतिक जगताची स्थिती जाणून घेण्याकरिता आपले मन उघडे ठेवले पाहिजे. याप्रमाणे गुह्यम आख्याती पृच्छती या सिद्धांताचे पालन करता येते. माताजी काही चर्चा करणार आहे? हो, आपण तेच मी म्हणणार होते. आपण थांबू इथे, येस. थोडीशी चर्चा करू आणि मग पुढचं वाचूया. तर या दोन या पॅरेग्राफ्समध्ये आपण ददाती आणि प्रतिगृह्णाती या गोष्टी, हो. या दोन कृतींबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मग जसं आपण आधीच्या श्लोकामध्ये चर्चा केली होती की जो भक्त नवोदित भक्त आहे, जसं आपण आधी आणि आपल्या भक्तीच्या सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये आहोत. मग या भक्तीमध्ये कोणत्याही या कलयुगामध्ये स्थित असणाऱ्या भक्ताचं कधीही पतन होऊ शकतं, कारण माया इतकी प्रबळ आहे जेवढी आपली भक्ती प्रगत नाही. मग जर आपल्याला आपल्या या कृष्ण भावनेच्या मार्गावरती प्रगती करायची असेल
विचलितपणे वाटचाल करायची असेल तर मग काही नियमांचं सुद्धा आपण पालन करायला हवं, काही गोष्टी वर्ज्य करायला हव्या. मग जसं आपण आधी चर्चा केली होती की शिला रूपा गोस्वामींनी आपल्याला भक्तीच्या डूज अँड डोंट्स इथे या उपदेशामृता या ग्रंथामधून आणि पुन्हा पुढे भक्ती रसामृत सिंधूमध्ये भक्तीला अनुकूल अशी 64 तत्वांची सुद्धा चर्चा केलेली आहे. आणि मग कोणत्या गोष्टी तिथे निषिद्ध असलेल्या गोष्टींची सुद्धा त्यांनी चर्चा केलेली आहे. पण ती चर्चा करण्याआधी आपण जिथे स्टेप बाय स्टेप आपल्या भक्तीबद्दल शिकत आहोत, मग भगवद्गीतेमध्ये आपण भगवंतांवरचा विश्वास, भगवंतांनी प्रत्येक मनुष्याला अर्जुनाच्या माध्यमातून दिलेले संदेश आपण पाहिले. मग ते ऐकून आपण आपल्या या भक्तीच्या मार्गावरती वाटचाल सुरू केली. मग ती करत असताना मग आपण कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे, ही भक्ती करण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, मग कशा प्रकारे आपल्या अवयवांना आणि इंद्रियांना कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे. मग कारण या अवयवांना आणि इंद्रियांना जेव्हा आपण इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांच्या संतुष्टीसाठी जेव्हा आपण त्याचा उपयोग करतो, तेव्हा नक्कीच आपण या भक्तीच्या मार्गावरती यशस्वी वाटचाल करू शकतो. मग त्याच्यानंतर आपण भक्तीला अनुकूल आणि प्रतिकूल अशा 6 गोष्टी पाहिल्या. मग आता हा नवोदित भक्त भक्तीच्या मार्गावर स्थित आहे. मग तेव्हा जेव्हा तो भक्तांसोबत संघ करावा, भक्तीसाठी प्रतिकूल असणाऱ्या गोष्टींमध्ये आपण पाहिलं की फक्त भक्तांशी संघ करावा. मग वैष्णवांशी संघ करताना जेव्हा शिला प्रभुपादांनी संपूर्ण जगभरामध्ये भक्तांसाठी हा एक म्हणजे आपण म्हणू शकतो एक पार्श्वभूमी उभी केलेली आहे किंवा एक प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे, जिथे प्रत्येक भक्त दुसऱ्या भक्ताच्या संगतीमध्ये राहू शकतो. आणि मग हे भक्त एकमेकांशी जेव्हा संघ करतात, तेव्हा मग जसं आपण उदाहरण घेतलं होतं काल मागच्या वीकमध्ये जेव्हा ह्या श्लोकाची सुरुवात केली होती, तेव्हा की जेव्हा आपण एका नवीन जॉबमध्ये जॉईन होतो, आपल्याला ट्रेनिंग मिळते ती आपल्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्याकडून. कारण त्याने इथे त्या कंपनीमध्ये जास्त वेळ घालवलेला असतो. आणि मग त्या कंपनीचे रूल्स काय आहेत, कोणत्या आपण ईमेल्स कशा पाठवायच्या किंवा कंपनीचा अ, जो वर्क कल्चर काय आहे, या सगळ्या गोष्टी त्या आपल्या सिनियरकडून आपल्याला समजवल्या जातात. मग फक्त एखाद्या कंपनीमध्येच नव्हे, तर एखाद्या आपण साध्या शॉपमध्ये जरी एखादा व्यक्ती नवीन जॉबला लागला, तर मग ती वस्तू विकताना त्याचे ऑफर्स काय आहेत, त्याचे रूल्स काय आहेत, आपण कस्टमर्सना काय सांगायचं, या सगळ्या गोष्टी त्या शॉपमध्ये आधीच काही वर्षापासून कार्यरत असणाऱ्या एखाद्या सर्वांकडून त्याला आधी ट्रेनिंग मिळते आणि मग तो आपला जॉब सुरू करू शकतो. मग त्याला आपल्या आता जर आपण कॉर्पोरेट कल्चरचा विचार केला तर त्याला इन जॉब ट्रेनिंग असं सुद्धा आपण म्हणतो. मग इन जॉब म्हणजे त्याचा अर्थ असा नाहीये की त्याला जॉब मिळालेला नाहीये, त्याला जॉब मिळालेला आहे. पण जॉब सुरू करण्याआधी, जॉब करतानाच त्याला मिळत आहे ट्रेनिंग. मग तसंच आपण या आपल्या नवोदित आपण आत्ताच आपली भक्ती सुरू केलेली आहे आणि या मायेपासून आपण वाचण्यासाठी आपले जे सिनियर भक्त आहेत, जे सिनियर डिवोटीज आहेत, सिनियर वैष्णव आहेत, त्यांच्याकडून आपण इन जॉब ट्रेनिंग घ्यायला हवी. मग हे जे आपण इन जॉब ट्रेनिंग म्हणजे आपण असं नाहीये की आपण भक्तीमध्ये वाटचाल करत नाहीये, आपण भक्तीच्या या मार्गावरतीच कार्यरत आहोत. परंतु या मार्गावरती वाटचाल करताना आपण पहिल्या स्टेजमध्ये आहोत. मग आपण प्रथम श्रेणीचे नवोदित भक्त असताना मग कोणत्या गोष्टी, छोट्याशा गोष्टी सुद्धा आपली चॅन्टिंगमधून आपलं लक्ष विचलित करू शकतात, आपल्या भक्तीमध्ये आपलं लक्ष विचलित करू शकतात. मग तेव्हा आपण कोणत्या गोष्टी फॉलो करायला हव्या, कोणत्या गोष्टी टाळायला हव्या, हे सांगण्यासाठी आपले जे सिनियर भक्त आहेत, म्हणजेच जेव्हा आपण कृष्ण भावना भवित संघासोबत जोडले जातो प्रभुपादांच्या कृपेने, तेव्हा इथे आपण या वैष्णवांचा अनुसरण केलं पाहिजे, सॉरी. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या भक्तीची वाटचाल केली पाहिजे, आपली भक्ती सुरुवात केली पाहिजे किंवा या भक्तीमध्ये स्थित राहिलं पाहिजे. मग तेव्हा या वैष्णवांसोबत,
या संघामध्ये जोडले असताना मग त्याचे काहीतरी रूल्स आणि रेग्युलेशन्स असतात. मग आपण या भक्तांसोबत आपण कसं वागलं पाहिजे याची याचं मार्गदर्शन इथे आपण पाहतो या श्लोकामध्ये. मग समजा आपण अनेक या भौतिक जगतामध्ये सुद्धा अनेक क्लब्स असतात. मग जिथे आपण तो सगळ्यात फेमस आपल्याकडे इंडियामध्ये असतो तो लायन्स क्लब म्हणून असतो, की वेगवेगळ्या कल्चरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना तो एकत्र जोडणारा तो क्लब असतो. मग त्या क्लबमध्ये जर कोणाला जॉईन व्हायचं असेल, जगभरामधल्या लोकांसोबत मैत्री करायची असेल, तर त्यांना काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात, काही त्यांना फीज भरावी लागते आणि मग त्यांच्या मीटिंग्स असतात त्या सगळ्या अटेंड कराव्या लागतात. मग त्याचा एक प्रोटोकॉल असतो. मुलांमध्ये सुद्धा स्कूलमध्ये शाळेतल्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांसाठी स्काउट गाईडच्या कॅम्प्स असतात त्यांच्यासाठी. मग त्या स्काउट गाईडच्या कॅम्पमध्ये सुद्धा त्यांना सहभागी व्हायचं असेल, तर मग त्यांनी कसं वागायला हवं, कसं ड्रेसअप करायला हवं, कोणत्या नियमांचं पालन करायला हवं, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. म्हणजे स्काउट गाईडमध्ये त्याचा युनिफॉर्म असतो, त्यांचे रूल्स असतात, त्या सगळ्या गोष्टी असतात. जर तुम्ही लायन्स क्लबमध्ये गेलात तर सगळे सूट वगैरे घातलेलं असतं, थ्री पीस सूट. मग त्यांना तो युनिफॉर्म कंपल्सरी असतो. मग जेव्हा आपण वैष्णवाचार फॉलो करण्याचा प्रयत्न करतो आहे, मग तेव्हा आपला युनिफॉर्म काय असायला हवा, आपण कशी पोशाख पद्धती वापरायला हवी. आणि मग आपल्या या भक्त मित्रां जेव्हा आपण भक्तांसोबत संग करतोय, या नवीन मैत्री करतोय, यांच्यासोबत आपण आपलं आचरण कसं ठेवायला हवं, हे आपण इथे पाहणार आहोत. मग इथे शेवटच्या या पॅरेग्राफमध्ये जसं आपण चैतन्य शिक्षामृताचं वाचन केलं होतं याच्या आधी आपण, तेव्हा आपण पाहिलं होतं की जेव्हा चैतन्य महाप्रभू झारखंडच्या या जंगलामधून जात होते, तेव्हा त्यांच्या संकीर्तनामध्ये चैतन्य महाप्रभू जेव्हा संकीर्तन करत, त्यांना पाहणारा जो व्यक्ती आहे तो फक्त मंत्रमुग्धच नाही होत, तर तो चैतन्य महाप्रभूंच्या प्रेमात तर पडणारच, पण या भक्तीच्या, या हरिनाम संकीर्तनाच्या पण प्रेमात पडेल, अशा प्रकारचं त्यांचं ते चॅन्टिंगचं पॉवर होतं. किंवा आपण वाचतो जेव्हा चैतन्य महाप्रभूंबद्दल किंवा ऐकतो, तेव्हा ते सांगायचे जेव्हा ते कीर्तन करायचे, ते एवढ्या उंच उड्या घेऊन भगवंतांच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होऊन नाचायचे की फक्त मनुष्य प्राणीच नव्हे, तर आजूबाजूचे पशु पक्षी आणि प्राणी सुद्धा त्या संकीर्तनाचा लाभ घ्यायचे किंवा त्याच्यामध्ये अ, सहभाग घ्यायचे, आनंदाने नाचू लागायचे. मग झारखंडच्या त्या जंगलामध्ये वाघ आणि शेळी सुद्धा जे एकमेकांचे शत्रू आहेत, वैरी आहेत, ते सुद्धा महाप्रभूंचं हे संकीर्तन पाहून आपापलं नैसर्गिक जे शत्रुत्व आहे ते विसरून महाप्रभूंच्या संकीर्तनामध्ये नाचू लागले. मग शिला प्रभुपादांनी हा मुद्दा इथे का सांगितला किंवा याचा संदर्भ का दिलेला आहे, तर जेव्हा आपण अशा वैष्णवांचा संग करतो, मग त्यांच्याकडून आपण त्या संकीर्तनाचं, त्यांची जी भक्ती आहे, मग जसं याचं प्रॅक्टिकल कनेक्शनमध्ये किंवा आपल्या प्रॅक्टिकल सोप्या वर्ड्समध्ये जेव्हा आपण चर्चा केली होती याच्या आधी पण, तेव्हा मी सांगितलं होतं की त्यांचा जो ऑरा असतो, त्यांच्या ज्या व्हायब्रेशन्स असतात, त्या व्हायब्रेशन्समध्ये जेव्हा आपण एंटर करतो, तेव्हा आपला जो ऑरा आहे, आपले जे व्हायब्रेशन्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा फरक पडतात. मग याची तुलना आपण मंदिरासोबत सुद्धा केली होती. जेव्हा आपण मंदिरात एंटर करतो, तेव्हा एक वेगळी फिलिंग, तिथलं वातावरण वेगळं असतं. मग त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये वेगळी भावना निर्माण होते, जी शांती मिळते. मग तशा प्रकारची ते जे व्हायब्रेशन्समध्ये, मग तोच फरक जेव्हा आपण मंदिरातून बाहेर येतो किंवा ऑफिसमध्ये जातो, तिथे आपल्याला वेगळं जाणवतं, वातावरण वेगळं असतं. मग हा जो भक्तांचा ऑरा असतो, त्याच्यामध्ये प्रवेश करून आपण त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासाठी, त्यांच्या जवळची जी पॉझिटिव्हिटी आहे ती शिकण्यासाठी आपण त्यांच्यासोबत संघ करायला हवा. पण इथं त्याच्यासाठी शिला प्रभुपादांनी अतिशय सुंदर असं उदाहरण दिलं आहे की जेव्हा एखादा नवीन मैत्री करतो कोणासोबत, किंवा समजा एक व्यापारी आहे, त्याला व्यापार आपला वाढवायचा आहे. मग तो काय करतो, दुसऱ्या व्यापारासोबत त्याचा काहीतरी करार असतो. मग तेव्हा त्या कराराच्या वेळी तो त्याला भेटतो, त्याला बाहेर जेवायला बोलवतो हॉटेलमध्ये वगैरे. मग जेवण होईपर्यंत तो आपली चर्चा नॉर्मलच सुरू असते, चर्चा की असं कसं एकमेकांना
ओळखण्याचा प्रयत्न करतात, एकमेकांबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. आणि मग जेव्हा एकमेकांचं त्यांना जाणून घेतलं, जेवण वगैरे त्यांचं झालं, मग त्याच्यानंतर ते गिफ्टचे सुद्धा एक्सचेंज करतात, की आपण कोणाला पहिल्यांदा भेटतोय तर आपण गिफ्ट्स पण देतो आणि ते पण गिफ्ट्स घेतात पण त्यांनी दिलेले. मग त्याच्यानंतर येतं की आपला मेन मुद्दा काय आहे, ही आपली बिझनेस डील आहे. आणि असं असं मग आता आपण भेटलो, आपल्या विचारांची देवाणघेवाण केली आणि भेटवस्तूंची देवाणघेवाण केली. आता जर आपल्या वाईब्स मॅच होत असतील तर आपण आपल्यामधला हा जो करार आहे, हा जो बिझनेस डील आहे, ही आपण ती पुढे घेऊया आणि मग आपण कोलॅबरेशन किंवा जे काही आहे मग आपला बिझनेस वाढवण्यासाठी व्यक्ती त्या गोष्टी करतो. किंवा आणखी एक गोष्ट, लहान मुलं जेव्हा नवीन शाळेमध्ये जातात, मग आता त्यांना नवीन मित्रमैत्रिणींना भेटायचं असतं. अगदी लहान असतात, आपल्या घरातून पहिल्यांदाच ते आपल्या LKG UKG मध्ये किंवा अ, शाळेमध्ये जात असतात. मग तेव्हा पहिल्यांदाच ते आपल्या नवीन नवीन फ्रेंड्सना पाहिलं असतात, मग त्यांच्यासोबत मैत्री करायची असते. मग तेव्हा आई वडील काय करतात, शाळेच्या नंतर सुद्धा त्यांची भेट घालून देतात, मग त्यांना भेटण्यासाठी वेळ देतात. मग जेव्हा ते जास्त भेटतात, त्यांचं एकमेकांसोबतचं त्यांचं पण बॉन्डिंग असतं किंवा त्यांचे पण ते खेळण्यासाठी त्यांच्या एकमेकांचे विचार किंवा त्यांना चांगलं वाटावं म्हणून ते एकमेकांना भेटायला देतात, खेळायला बाहेर बागेमध्ये घेऊन जातात, पार्कमध्ये. प्ले डेट्स नावाचा प्रकार असतो इकडे, मला वाटतं तिथेही असेलच. मग मुलांच्या प्ले डेट्स असतात, मग त्याच्यामध्ये मग मुलं जेव्हा त्यांच्या घरी सुद्धा बोलवतात, एकमेकांच्या घरी जातात आणि मग तेव्हा पण त्यांच्यासाठी आई वडील काहीतरी घेऊन जातात, जेणेकरून या मुलांची मैत्री व्हावी आणि मग ते शाळेमध्ये सुद्धा चांगले खेळावं आणि ते बाहेर खेळण्यासाठी पार्कमध्ये खेळण्यासाठी सुद्धा त्यांची मैत्री व्हावी म्हणून. मग या सगळ्या गोष्टी, मग नात्याच्या सुरुवातीला या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि मग जेव्हा त्यांच्यामध्ये एक स्थिरता येते त्या नात्यामध्ये, तेव्हा ते मग नेहमीसाठीचे फ्रेंड्स असतात. मग जेव्हा आपण बिझनेस डीलची चर्चा केली, त्याच्यामध्ये सुद्धा ते बिझनेस मग स्मूथमध्ये सुरू राहतो त्याचा. मग तसंच जेव्हा आपल्याला या भक्तीमध्ये प्रगती करायची आहे, आपल्याला मार्गदर्शन हवं आहे आणि मग आपण भक्तांचा संघ करतोय, इस्कॉनमध्ये जॉईन जर झालो, तर जॉईन तर झालो आपण, पण मग आपण काय करायचं तिथे? मग तिथल्या गोष्टी म्हणजे आपण इथे सगळ्या याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींची चर्चा केली. मग संघ त्यागात सतोवृत्ते, मग भक्तांशी संघ करावा आणि मग संघ त्यागात सतोवृत्ते म्हणजे अ, जे आपण बिझनेसमनचं उदाहरण घेतलं होतं, मग त्याच्यामध्ये मग त्यांना एकमेकांमध्ये अ, एकमेकांची ओळख करून आपलं कार्य पुढे घेऊन जायचं होतं, म्हणून त्यांनी अशी हे असं हे आदान प्रदान केलं, आपल्या विचारांचं आदान प्रदान केलं, गिफ्टचं आदान प्रदान केलं आणि मग आपली बिझनेस डील केली. मग त्याचप्रमाणे लहान मुलांचंही उदाहरण आपण पाहिलं. मग अशा प्रकारे जेव्हा मनुष्य प्रेमाचं आदान प्रदान करतो, गिफ्ट सुद्धा देतो आणि घेतो सुद्धा, मग तेव्हा त्याच्यामध्ये जो बॉन्ड निर्माण होतो, तोच बॉन्ड या दोन भक्तांमध्ये सुद्धा निर्माण होतो. मग आता दान देणं आणि दान घेणं या सुद्धा त्याच्यामध्ये येतात. मग इस्कॉनमध्ये आपण पाहतो की मनुष्यानी अ, दान दिलं सुद्धा पाहिजे आणि अ, टेम्पलमध्ये दान घेतलं सुद्धा पाहिजे. टेम्पलमध्ये जर त्यांनी दान घेण्याचं नाकारलं, मग त्या टेम्पलची पूर्ण जो दिनचर्या आहे जी, ती कशी चालणार? मग तिथे राहणारे जे अ, संन्यासी आहेत, मग रोजची होणारी पूजा, रोजचा होणारा खर्च तो कसा चालणार? मग व्यक्तीने सढळ हाताने दान दिलं सुद्धा पाहिजे भक्तांनी. आणि मग जो संन्यासी भक्त आहे किंवा टेम्पल मॅनेजमेंट आहे, त्यांनी ते सढळ हाताने स्वीकारलं सुद्धा पाहिजे. समजा ते जर स्वीकारलं नाही, तर मग हे जे आपले मोठे मोठे फेस्टिवल्स होतात, आता आपण पाहतो आता जन्माष्टमी झाली, मग जन्माष्टमीमध्ये जी रौनक असते किंवा जे डेकोरेशन केलं जातं, जिथे हजारो लोकांना लोक प्रसादमचा सुद्धा आनंद घेतात तिथे मंदिरात जाऊन भगवंतांचं दर्शन घेतल्यानंतर. मग त्या सगळ्यासाठी अ, जर भौतिकदृष्ट्या विचार केला तर पैसे कुठून येणार? मग समजा सढळ हाताने पुरुषांनी दान केलंच नाही तर. मग इस्कॉनमध्ये ही पद्धती सर आणखी सुद्धा
सुरळीत सुरू आहे म्हणूनच इतके मोठे मोठे फंक्शन्स आपण पाहतो किंवा सढळ हाताने दान देणाऱ्या भक्तांना सुद्धा पाहतो आणि त्याच्यामुळेच या दान देणाऱ्या भक्तांमुळेच आणि मग ज्या सगळ्या हा प्रोग्राम जर सुरळीत आपण फक्त काही व्हिडिओज पाहत असाल तर या व्हिडिओमध्ये हा जो फंक्शन सुरळीतपणे होत असतो तो सुरळीत चालण्यासाठी जे व्हॉलेंटियर्स लागतात जे स्वतःच मंदिरासाठी त्या फंक्शनसाठी मदत करतात व अशी मदत करणारे भक्त सुद्धा लागतात आणि मग या ही मदत स्वीकारून या सगळ्याचं अरेंजमेंट करणारे भक्त सुद्धा लागतात जर समजा त्यांनी ही मदत त्यांच्याकडून स्वीकारलीच नाही मग ते चार पाच जण तर मिळून हा फंक्शन करू शकणार नाहीत कारण जवळपास प्रत्येक इस्कॉनच्या टेम्पलमध्ये इथे तरी 10,000 डिवोटीज एका दिवसामध्ये भेट देतात मग इंडियामध्ये तर अ, ही संख्या आणखी जास्त मोठी असेल मग इतक्या डिवोटीजसाठी सगळं सुरळीत नियमित व्यवस्थापन करायचं त्यांच्या प्रसादमची व्यवस्था किंवा मंदिरामध्ये जे काही सगळ्या पूजा अर्चा होतात आणि मग जे डेकोरेशन होतं त्या सगळ्यांची व्यवस्था मग ही सगळी जी कार्यप्रणाली आहे ती चालते या संपूर्ण या भुंगते भोजयते चैव याच्यामुळे किंवा अ, जिथं आपण पाहिलं असंग त्यागात सतोवृत्ते मग भक्तांनी एकमेकांचा संग केला त्यांनी एकमेकांमध्ये देवाणघेवाण केली प्रसादाची देवाणघेवाण अ, मग त्यांनी एकमेकांना दान दिलं आणि दान स्वीकारलं सुद्धा या सगळ्यामुळेच आपण आपल्या या भक्तीमध्ये प्रगती तर करूच पण आपली ही जी अ, आपले हे जे भक्त सॉरी वैष्णव भक्त आहेत किंवा सिनियर डिवोटीज आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आपण प्रेमाची देवाणघेवाण करू शकतो मग या प्रेमाच्या देवाणघेवाणीसाठी आपल्याला या सगळ्या या गोष्टींना फॉलो करणं त्यांना मान देणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तर हेच आपण आतापर्यंतच्या या वाचनामध्ये पाहिलं मग पुढे मग प्रेमाचं आदान प्रदान दोन मित्रांमध्ये कसं होतं जसं आपण प्रॅक्टिकल उदाहरण पाहिलं बिझनेसमन्समध्ये किंवा लहान मुलांचं उदाहरण तसं आपण आपल्या भागवतांच्या 10व्या स्कंदात सुदामा आणि भगवंतांची मैत्री त्याच्याबद्दल सुद्धा आपण वाचन करतो त्या लीलेबद्दल भगवंताच्या की जेवढं प्रेम सुदामाने दिलं कशा प्रकारे त्याने न मागता सुद्धा भगवंतांनी त्याची पूर्ण परिस्थितीच चेंज करून टाकली होती आणि ही होती त्या दोन मित्रांमधल्या प्रेमाच्या आदानप्रदानाची गोष्ट मग त्याच्यानंतर आपण पुढे आता चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे आपण आपले दुःख सुद्धा इतर भक्तांसोबतच शेअर केलं पाहिजे मग त्याच्यासाठी सुद्धा आपल्या पुराणांमध्ये त्याची उदाहरणं आहेत मग इतकंच नव्हे तर शिलारूप गोस्वामी आपल्याला फक्त आपण आदानप्रदान करावं किंवा आपण या गोष्टी फॉलो कराव्या या गोष्टी फॉलो करू नये असं एवढं सांगत नाहीये तर त्या प्रत्येकाचं शास्त्रशुद्ध उदाहरण सुद्धा आपल्या भागवतामध्ये पुराणांमध्ये आणि वेदांमध्ये उपलब्ध आहे आणि मग जेव्हा आपण या शास्त्रशुद्ध पुराव्यांद्वारे या गोष्टी पाहतो किंवा ऐकतो श्रवण करतो वाचन करतो अध्ययन करतो तेव्हा नक्कीच आपण या आपल्या मार्गावरती आणखी दृढ होतो भक्तीच्या या मार्गावरती आणि विचलित न होता वाटचाल करू शकतो मग त्याच्यानंतर एक मिनिट मी पुढचं ओपन करते आणि मग आपण पुढचं रीड करूया इथून इथंपर्यंत झालं होतं ना आपलं वाचन नाही सॉरी बरोबर 48 पण 48 बरोबर ना बरोबर होतच तुमचं हे आंतरराष्ट्रीय पासून चालू हा हा तिथूनच हा बरोबर चालेल तेच. तुम्ही वाचणार प्रभूजी की मी वाचू कोण बाकी कोण वाचत असले तर वाचू देत तर बघा काय हरे कृष्ण चालेल सर्वांना कोणाला वाचायची इच्छा आहे का हरे कृष्ण माताजी. येस चालेल प्रभूजी वाचू शकता तुम्ही हा, आंतरराष्ट्रीय पासून. हो चालेल हा हा तिथून प्रभूजी हरे कृष्ण. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे सदस्य जेव्हा प्रत्येक रविवारी आपल्या सर्व शाखांमध्ये उत्सवांचे आयोजन करतात
तेव्हा आपल्याबरोबर प्रसाद घेण्याकरिता ते संघाच्या सदस्यांना आणि समर्थकांना निमंत्रित करतात. यामध्ये आवड असणारे अनेक लोक प्रसाद ग्रहण करण्याकरिता येतात आणि जेव्हा शक्य असेल तेव्हा ते संघाच्या सदस्यांना आपल्या घरी बोलावतात आणि त्यांना यथेच्छ स्वादिष्ट प्रसाद देतात. या प्रकारे सदस्य तसेच सामान्य लोकांनाही लाभ होतो. लोकांनी तथाकथित योगी, ज्ञानी, कर्मी आणि परोपकारवाद्यांच्या संगतीचा त्याग केला पाहिजे, कारण त्यांच्या संगतीने कोणालाच लाभ होत नाही. जर मनुष्याला खरोखरच संगतीने कोणालाच लाभ होत नाही, जर मनुष्याला खरोखरच मनुष्य जीवनाचे ध्येय प्राप्त करावयाचे असेल, तर त्याने कृष्ण भावनामृत आंदोलनाच्या भक्तांशी संग केला पाहिजे, कारण एकमेव हेच आंदोलन मनुष्याला भगवंतावर प्रेम कसे करावे हे शिकविते. धर्म हे मानव समाजाचे एक वैशिष्ट्य आहे आणि पशु आणि मनुष्य समाजामध्ये धर्मामुळेच भेद होतो. पशूंमध्ये चर्च, मशीद किंवा कोणत्याही प्रकारची धार्मिक व्यवस्था नसते, परंतु जगाच्या सर्व भागात मग तो समाज अत्यंत पददलित असला तरी त्या समाजामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारची धर्मपद्धती आढळते. वन्य आदिवासी जमातीत सुद्धा धर्माची जाणीव आढळते. जेव्हा एखाद्या धार्मिक प्रवृत्तीचा विकास होतो आणि भगवत प्रेमामध्ये तिची परिणती होते, तेव्हाच ती यशस्वी होते. श्रीमद भागवतात 1.2.6 सांगितल्याप्रमाणे हे संस्कृत वाचावं लागेल. हो प्रभूजी. सवयी पुंसा परो धर्म यथो भक्तिरधोक्षजे अहितुक्य प्रतीयता ययात्मा सुप्रसिद्धती. ज्यामुळे मनुष्य भगवंताची भक्तिमय सेवा प्राप्त करू शकतो, तोच अखिल मानवतेसाठी परम धर्म होय. अशी भक्तिमय सेवा हेतुरहित आणि अप्रतिहत स्वरूपाची असावी. त्यामुळे मनुष्य पूर्णपणे आत्मसंतुष्ट होतो. मानव समाजाला जर खरोखर मनशांती, स्वस्थता आणि सर्व राष्ट्रांमध्ये परस्परात मैत्रीचे संबंध हवे असतील, तर मनुष्यांनी कृष्ण भावनेचे आचरण केले पाहिजे, कारण या पद्धतीमुळे त्यांना आपल्यातील सुप्त कृष्णप्रेम विकसित करता येईल. कृष्ण भावनेचे आचरण करताच मनुष्यांची मने शांत व स्वस्थ होतील. या संबंधात कृष्ण भावनेचा प्रचार करणाऱ्या सर्व भक्तांना श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांनी बजावले आहे की ईश्वरवादी आंदोलनाचा विरोध करणाऱ्या मायावादी लोकांबरोबर भक्तांनी अजिबात बोलू नये. संपूर्ण जग मायावादी व नास्तिक लोकांनी भरलेले आहे व जगातील राजकीय पक्ष मायावाद व इतर नास्तिक तत्वज्ञानाच्या आधारे भौतिकवादाचा प्रचार करीत आहेत. कधीकधी ते एका शक्तिशाली पक्षाला पाठिंबा देऊन कृष्ण भावना आंदोलनाचा विरोध करतात. कृष्ण भावना आंदोलनाचा विकास व्हावा अशी मायावाद्यांची आणि इतर नास्तिक लोकांची मुळीच इच्छा नाही, कारण हे आंदोलन लोकांना कृष्ण भावनेचे शिक्षण देते. नास्तिकांचे हेच धोरण असते. सापाला दूध पाजण्यात आणि केळी खाऊ घालण्यात काही लाभ होत नाही, कारण सापाचे कधीच समाधान होत नाही. उलट दूध पिऊन आणि केळी खाऊन साप अधिक विषारी होतो. कैवल्य विषवर्धनम याच कारणास्तव मायावादी आणि कर्मी सापांसमोर आपण आपले मन मोकळे करू नये. अशा प्रकारे मन मोकळे करून बोलण्यामुळे आपल्याला काहीच लाभ होणार नाही. अं, होई- इथे कर्सर ठेवलाय होणार प्रभूजी, नाही. म्हणून बसवलं. म्हणून त्यांची संगत पूर्णपणे टाळलेलीच बरी व त्यांच्याकडे कोणत्याही गुह्य वस्तूविषयी विचारपूस करू नये, कारण ते चांगला उपदेश देऊच शकत नाही. आपण मायावाद्यांना व नास्तिकांना कधीही आमंत्रण देऊ नये व त्यांचे आमंत्रण स्वीकारू नये, कारण अशा प्रकारच्या घनिष्ठ संबंधांमुळे आपण त्यांच्या नास्तिक मनोवृत्तीने प्रभावित होण्याची शक्यता असते. संघात संन्यायते कामः या श्लोकातील निषेधात्मक आदेश असा आहे की मायावादी आणि नास्तिक लोकांना आपण काही देऊ नये व त्यांच्याकडून काही स्वीकारू नये. श्री चैतन्य महाप्रभूंनी असेही बजावले आहे की विषयीर अन्न खायले दुष्ट हय मन भोगवादी लोकांनी शिजविलेले
अन्न खाल्ल्यामुळे आपले मन दुष्ट होते. जोपर्यंत आपण आध्यात्मिक जीवनामध्ये अतिशय प्रगत होत नाही, तोपर्यंत कृष्ण भावनेचा प्रचार करण्यासाठी आपण सर्व लोकांचे सहकार्य घेण्यामध्ये असमर्थ असतो. म्हणून तत्वपालन करण्याच्या उद्देशाने भक्ताने मायावादी किंवा नास्तिकांकडून दान घेऊ नये. श्री चैतन्य महाप्रभूंनी तर भौतिक इंद्रिय तृप्तीमध्ये अतिशय आसक्त असलेल्या साधारण लोकांचा संग करण्यासही भक्तांना मनाई केलेली आहे. एकूणच निष्कर्ष असा की आपण नेहमी भगवत भक्तांचा संग केला पाहिजे. भक्ताने भक्तिमय सेवेच्या नियामक सिद्धांताचे पालन केले पाहिजे. आचार्यांच्या चिन्हाचे अनुसरण केले पाहिजे आणि सद्गुरूंच्या आदेशांचे पालन केले पाहिजे. अशा प्रकारे आपण आपल्या भक्तिमय सेवेचा व सुप्त कृष्ण भावनेचा विकास करू शकतो. जो भक्त कनिष्ठ अधिकारी नाही अथवा महाभागवतही नाही, परंतु भक्तिमय सेवेच्या मध्यम अवस्थेत आहे, त्याने भगवंतावर प्रेम केले पाहिजे. भक्तांची मैत्री केली पाहिजे, अज्ञानी लोकांवर कृपा केली पाहिजे आणि मत्सरी तथा आसुरी लोकांची उपेक्षा केली पाहिजे. या श्लोकात भगवंताशी प्रेममय संबंध स्थापित करणे आणि भक्तांशी मैत्री करणे या पद्धतींबाबत संक्षिप्त उल्लेख आहे. ददाती या सिद्धांतानुसार एका प्रगत भक्ताने आपल्या उत्पन्नाचा 50% भाग भगवंत व भक्तांच्या सेवेकरिता वापरला पाहिजे. श्रील रूप गोस्वामींनी स्वतः याबाबत उदाहरण घालून दिले आहे. जेव्हा त्यांनी सेवानिवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला, तेव्हा त्यांनी आपल्या आयुष्याच्या उत्पन्नातील 50% भाग कृष्ण सेवेकरिता दिला व 25% भाग नातेवाईकांना दिला. उर्वरित 25% भाग त्यांनी वैयक्तिक गरजांकरिता ठेवला. या उदाहरणाचे सर्व भक्तांनी अनुसरण करावे. मनुष्याने आपली जी काही मिळकत असेल त्याचा 50% भाग श्रीकृष्ण आणि त्यांचे भक्त यांच्याकरिता खर्च करावा आणि यामुळे ददाती या सिद्धांताची परिपूर्णता होईल. या पुढील श्लोकात श्री रूप गोस्वामींनी कोणत्या वैष्णवाशी मैत्री करावी व वैष्णवांची सेवा कशी करावी यासंबंधीची माहिती दिलेली आहे. हरे कृष्णा प्रभूजी, धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर अतिशय सुंदर अशा उदाहरणांनी आपण आता पुन्हा पुढच्या गोष्टींची चर्चा केली, जिथे गुह्यम आख्याती पृच्छती. तर मग आपल्या मनातली गोष्ट आपण कोणाला सांगायची आणि त्याच्यानंतर गुह्यम आख्याती पृच्छती आणि मग संघ, भगवत भक्तांचा संघ कसा महत्वाचा आहे याच्याबद्दल सुद्धा आपण इथे पाहिलं. मग संघात संजायते कामः. संघ हा नेहमीच भक्तांशीच असावा. मग याच्यासाठी श्रील प्रभुपाद नेहमी या गोष्टीवरती भर देतात की ते नेहमी म्हणतात मनुष्याचा संघ हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणून जगभरातील सर्व कृष्ण भक्तांना एकच प्लॅटफॉर्म मिळावा. सर्व समान विचाराच्या लोकांनी एकाच छत्रछायेखाली त्यांनी एकमेकांशी मैत्री करावी, म्हणून त्यांनी इस्कॉनची स्थापना केली. ते सुद्धा आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनानुसार पाश्चात्य देशामध्ये भगवत भक्तीचा प्रसार व्हावा, कृष्ण भावनेचा प्रसार व्हावा म्हणून आपल्या गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते अमेरिकेला गेले होते. आणि मग आपण श्रील प्रभुपादांचे भारताचे आध्यात्मिक राजदूत याच्यामध्ये आपण या पुस्तकामध्ये जेव्हा वाचन केलं, तेव्हा आपण पाहिलं की कशा प्रकारे किती खडतर परिस्थितींना तोंड जावं लागलं त्यांना तिथेपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा त्या जलदूत या बोटीचा तिकीट सुद्धा मिळवण्यासाठी. मग त्या बोटीमध्ये सुद्धा जाताना त्यांना दोनदा हार्ट अटॅक आला होता आणि मग त्या कार्यासाठी त्यांना ते हार्ट अटॅक सुद्धा त्यांना थांबवू शकलं नाही. ते पोहोचले अमेरिकेला. शेवटी त्यांनी इस्कॉनची स्थापना सुद्धा तिथे केली आणि आज आपल्यासारख्या जगभरातील अनेक भक्तांसाठी एक भक्तीचा हा प्लॅटफॉर्म त्यांनी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिला. मग जिथे सर्व समान विचारांचे कृष्ण भक्त एकत्र येऊन भगवंतांविषयी चर्चा करतात, भगवंतांचं नामस्मरण करतात आणि भगवंतांची आराधना करतात. मग इथे आपण पाहतो की शिलारूप गोस्वामींनी स्वतः आपल्या उदाहरणाद्वारे आपल्याला सर्वांना दाखवलेलं आहे की कशा प्रकारे दान देणं महत्वाचं आहे. मनुष्याने आपल्या मिळकतीतला 50% भाग हा दान दिला पाहिजे आणि
ते स्वतःच्या उदाहरणांनीच त्यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे की जेव्हा त्यांनी निवृत्ती घेतली, 50% त्यांनी भगवंतांसाठी दान केलं, मग 25% नातेवाईकांना दिलं आणि उरलेला 25% स्वतःच्या उर्वरित आयुष्यासाठी त्यांनी ठेवून घेतलं. मग जेव्हा मनुष्य या तत्वानुसार आचरण करतो, शिला प्रभुपादांसारख्या, शिला रूपा गोस्वामींसारख्या आचार्यांचं अनुसरण करतो, त्यांच्या पदचिन्हांवरती वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हाच तो आपल्या भक्तीमध्ये प्रगती करतो. मग पुढे आपण पाहतो की शिला प्रभुपाद इथे सांगतात की आपण कधीही मायावादी व्यक्तींना आमंत्रण सुद्धा देऊ नये किंवा नास्तिकांना किंवा त्यांचं आमंत्रण सुद्धा स्वीकारू नये. मग त्याची उदाहरणं सुद्धा आपण अनेक वेळा आपण चर्चा केली की समजा एखादा भक्ताशी मैत्री केली तर तो सॅटर्डे नाईटला आपण फ्रायडे नाईटला कीर्तनला घेऊन जाण्यापेक्षा तो म्हणेल की फ्रायडे नाईट आहे, मनुष्याने एन्जॉय केलं पाहिजे. त्यांचे वाक्य कसे असतात, एकच आयुष्य आपल्याला मिळतं, ते एन्जॉय केलं पाहिजे, कशाला या सगळ्या भक्ती आणि या गोष्टी करता. आणि अशा शब्दांनी ते आपली दिशाभूल करू शकतात. मग म्हणून आपण वैष्णवांशीच भक्त संग करावा, जेणेकरून आपण आपल्या भक्तीच्या मार्गावरती अविचलितपणे वाटचाल करू. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा आपण वैष्णवां आणि त्यांच्यासोबत त्यांचं आमंत्रणही स्वीकारू नये, आपण त्यांनाही बोलवू नये, त्यांच्याकडून कोणतीही गोष्ट स्वीकारू नये किंवा त्यांना कोणतीही गोष्ट दान सुद्धा देऊ नये. तर अशा प्रकारे आपण जर अ, जर आपण अभक्तांशी मैत्री केली, त्यांच्याशी संघ केला, तर ते एखाद्या सापाला दूध पाजण्यासारखेच आहे. मग शेवटी तो साप काहून अधिक विषारी जसा बनतो, तोच आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये अडथळा आणतो. मग या आता प्रत्येक गोष्टीसाठी ददाती प्रतिगृह्णाती, मग गुह्यम आख्याती पृच्छती, याच्यासाठी थोडेसे आपण उदाहरणांची सुद्धा चर्चा करूया. मग ददाती म्हणजे दान देणे. मग सुदामाचं जसं आपण उदाहरण पाहिलं की त्याच्याजवळ होतं, जेव्हा भगवंतांना भेटायला जायचं म्हणून भगवंतांना देण्यासाठी त्यांनी शोधलं, त्याच्याकडे काहीच नाही मिळालं, फक्त पुरचुंडीभर पोहे मिळाले. मग ते पुरचुंडीभर पोहे त्यांनी भगवंतांना दिले. मग त्याचं भगवंतांवरचं असलेलं खरं प्रेम आहे. आणि अ, ददाती प्रतिगृह्णाती, मग त्याचा स्वीकार सुद्धा केला भगवंतांनी, आणि ते भगवंतांचं प्रेम आहे. मग त्याच्यानंतर आपण अनेक अजून स्वतः भगवंतांनी सुद्धा सांगितलेलं आहे भगवद्गीतेमध्ये, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयश्यती. जेव्हा भक्त भगवंतांना अर्पण करतो प्रेमाने, फक्त पत्रम पुष्पम फलम तोयम या 4 गोष्टी सुद्धा अर्पण करतो, भगवंत त्याचा प्रेमाने स्वीकार करतात. मग त्याच प्रकारे जेव्हा आपल्याला भक्तांकडून जपमाळ, भगवद्गीता किंवा प्रसाद इत्यादी गोष्टी मिळतात, तेव्हा आपण त्याचा मनापासून स्वीकार करायला हवा. आणि फक्त स्वीकार करून आपल्याकडे ठेवू नये, तर आपण सुद्धा या गोष्टींचा दान द्यायला हवं. तेव्हाच आपण आपल्या माध्यमातून भक्तीसाठी अनुकूल अशा गोष्टी दानामध्ये सुद्धा देत आहोत. आणि त्याच्या माध्यमातून मग आपल्याला जसं मिळालं त्या भावनेने आपण, जेव्हा आपण फक्त ती पुस्तकच, ती भगवद्गीताच, ती जपमाळच गिफ्टमध्ये देत नाहीये, दानमध्ये देत नाहीये, तर आपले विचार, आपली भक्ती, आपल्या वाईफसुद्धा आपण त्याच्यासोबत त्यांना देतोय. मग जेणेकरून आपण कोणत्या एका आत्म्याला या कृष्ण भावनेच्या मार्गावरती वाटचाल करण्यासाठी मदत करतोय. मग समजा त्या छोट्याशा एक्सचेंज इन लव्हिंग एक्सचेंजेस आपण ज्याला म्हणतो, त्याच आपण इथे पाहतो या श्लोकामध्ये. त्याच्यामुळे जर एखाद्या व्यक्ती आपल्या या कलियुगाचा धर्म, नामसंकीर्तन हा एकच आहे, भगवंतांची भक्ती करणं एकच आहे, आणि मनुष्य जन्मामध्ये आपण समजा ती पूर्ण नाही केली तर पुन्हा या जन्ममृत्यूच्या बंधनामध्ये अडकू, ही जर गोष्ट त्याने जाणली, तर नक्कीच मग आपण एखाद्या सर्वसाधारण जीवाला भक्तीच्या मार्गावरती वाटचाल करण्यासाठी प्रेरित करू. मग त्याच्यानंतर ददाती प्रतिगृह्णाती आपण पाहिलं. मग गुह्यम आख्याती पृच्छती, आपलं जे दुःख आहे ते आपण भक्तांसोबतच शेअर करायचं, भगवंतांसोबतच शेअर करायचं, तेव्हाच आपण आपल्याला तो भक्तच अतिशय उत्तम उदाहरण देऊ शकतो. पण समजा तुम्हाला टॅक्स विषयक कोणत्या गोष्टी विचारायच्या आहेत, तुम्ही CA कडे जाणार, डॉक्टरकडे जाणार नाही.
आरोग्यविषयक काही चर्चा करायची आहे, काही आपल्याला प्रॉब्लेम आहे, तर आपण डॉक्टरकडे जाणार, CA कडे जाणार नाही. मग त्याच प्रकारे जेव्हा आत्म्याविषयी चर्चा आहे, भगवंतांविषयी चर्चा आहे, तेव्हा या भक्तीमध्ये डॉक्टरेट केल्याकडे म्हणजेच जो भक्त उच्च श्रेणीचा भक्त आहे त्याच्याकडेच आपण जाऊ ना, आपली प्रॉब्लेम्स घेऊन किंवा आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करण्यासाठी. मग जसं सुग्रीवाला जेव्हा प्रॉब्लेम आला होता तेव्हा त्यांनी आपल्या दुःख भगवंतांकडे शेअर केल्या होत्या, प्रभू श्रीरामचंद्रांकडे शेअर केलेल्या होत्या. मग अशा प्रकारे भगवंतांनी आपल्या भक्ताची मदत सुद्धा केली. आणि मग याला हे सुद्धा त्या दोघांमधलं लव्हिंग एक्सचेंज आहे. पांडवांनी प्रत्येक गोष्ट भगवंतांसोबत शेअर केली. अर्जुनाला वाटलेली प्रत्येक गोष्ट, त्याला झालेला विलाप की हे युद्ध मला करायचं नाहीये, त्यांनी जाऊन अ, त्या रथामधून उतरून दुर्योधनाला सोबत चर्चा नाही केली किंवा भीष्म पितामहांसोबत इतर कोणासोबत चर्चा न करता डायरेक्ट त्यांनी भगवंतांना सांगितलं होते, ज्याला त्यांनी जे भगवंत त्याचे रथाचे सारथ्य करत होते आणि जे त्याचे गुरु सुद्धा होते, परममित्र सुद्धा होते, त्यांनाच त्यांनी सांगितलं. मग त्यांनी आपल्या प्रॉब्लेम्स भगवंतांसोबतच शेअर केल्या आणि भगवंतांनी भगवद्गीतेच्या श्लोकांच्या माध्यमातून त्याच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं दिली. मग त्याच्यानंतर एकमेकांना दान देणं आणि ते स्वीकारणं. मग भगवंतांनी जसं दान स्वीकारलं, मग पांडवांनी सुद्धा भगवंतांसोबत अनेक आदानप्रदान केले होते त्यांच्यासोबत, कारण ते त्यांचे परममित्र सुद्धा होते, लहानपणाचे एकत्र मोठे झालेले. मग त्यांच्यामध्ये सुद्धा या अनेक प्रेममयी आदानप्रदान त्यांच्यामध्ये झालेले होते. पांडवांनी दिलेल्या प्रत्येक गोष्टी सुद्धा त्यांनी स्वीकारल्या होत्या प्रेमाने. आणि भगवंतांनी दिलेला आशीर्वाद, भगवंतांनी दिलेला सल्ला सुद्धा त्यांनी स्वीकारला होता तेवढ्याच प्रेमाने. मग त्यांनी कधीच भगवंतांची एक गोष्ट सुद्धा टाळली नाही, प्रत्येक गोष्ट त्यांनी भगवंतांची स्वीकारली. मग असं भक्त आणि भगवंतांमधलं नातं असं, तसंच प्रत्येक भक्त आणि एक उच्च वैष्णव जो आपल्याला मार्गदर्शन करत आहे. मग दोन भक्तीच्या मार्गावर वाटचाल करणाऱ्या भक्तांनी एकमेकांमध्ये कशा प्रकारे संबंध असावा, मग आणि एकमेकांमध्ये कशा प्रकारे ही भक्तीची आदानप्रदान करावं हे आपण इथे या श्लोकामध्ये पाहिलं. मग भगवद्गीतेच्या चतुर्श्लोकी गीतेमध्ये सुद्धा आपण पाहतो, जेव्हा भक्त तुष्यंतीच रमंतीच, हा जो भक्तीच्या मार्गावरती चालणारा भक्त आहे, जेव्हा तो भगवंतांच्या प्रेमात पडतो तेव्हा फक्त तो दुसऱ्या इतर भक्तासोबतच आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करण्यामध्ये, भगवंतांविषयी बोलण्यामध्ये त्याला आनंद वाटतो आणि त्याच्यामध्येच तो रमतो. इतर कोणत्याच गोष्टीमध्ये तो रमत नाही. तर आता हेच आपण पाहिलं की जेव्हा आपण या वैष्णवांच्या मध्ये आपली वाटचाल करतो किंवा वैष्णवांमध्ये आपण आपला संघ ठेवतो, तेव्हा आपण कशा प्रकारे एकमेकांबद्दलचा प्रेम वाढवला पाहिजे, कशा एकमेकांबद्दल विश्वास ठेवून आपण आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी केल्या पाहिजे आणि आत्मीयता वाढवली पाहिजे. आणि तेव्हाच ही भक्ती आणि हा संपूर्ण भक्ताचा जो संघ आहे, इस्कॉनचा जो हा संघ आहे, हा संघ पूर्ण या आदानप्रदानांच्या माध्यमातूनच तो टिकतो आणि मजबूत राहतो. हा जो भक्तांवरचा एकमेकांवरचा विश्वास असतो, जेव्हा ते एकमेकांचे दुःख शेअर करतात, हा विश्वासच आहे जो त्यांना एकमेकांना जोडून ठेवतो. आणि त्यांचा कॉमन गोल एकच आहे भगवंत, त्यांची कॉमन गोल एकच आहे ही भक्ती. मग जेव्हा दोन अशा समविचारांच्या व्यक्तींमध्ये या आदानप्रदानाच्या गोष्टी होतात, तेव्हा नक्कीच त्या व्यक्ती आपल्या भक्तीमध्ये प्रगती करतात. मग आपल्या कृष्ण भावनेच्या मार्गावरती प्रगती करण्यासाठी अनुकूल असणाऱ्या 6 गोष्टी, प्रतिकूल असणाऱ्या 6 गोष्टी आणि नंतर या श्लोकामध्ये भक्तासोबत संघ करताना आचरण करण्याच्या ज्या 6 गोष्टी आहेत त्या आपण इथे पाहिल्या. तर इथेच आपण थांबूया, मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबू. आणि तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही विचारू शकता. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य